नमस्कार मैत्रिणींनो, 2 दिवसावर आली आहे नारळी पौर्णिमा। मग नैवेद्यासाठी पुरणपोळी सोबत आपण नारळी भात पण बनवतो। आज पुष्पाईच्या किचन मध्ये मी तुमच्यासाठी बनवणार आहे खास नारळाच्या दुधातील केशरी भात। तीन वाटे आपण बासमती राईस घेतलेला आहे। हा 10 ते 15 मिनिटं आपण भिजवलेला आहे आणि 3 वाट्या तांदूळ म्हणजे आपल्याला 6 वाट्या पाणी किंवा दूध लागेल। मग आपण हे 4 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे। 2 वाट्या नारळाचं दूध घेतलेलं आहे। अंदाजे आपल्याला जसं लागेल तसं आपण तूप वापरणार आहोत। अंदाजे आपल्याला पाऊण वाटी तूप लागेल। त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे 1.25 वाटी साखर। 1.5 वाटीपेक्षा आपण पाव वाटी साखर जास्त घेतलेली आहे, कारण तांदळाला थोडी साखर जास्त लागते। नैवेद्याची डिश आहे म्हणून आपल्याला सुकामेवा घालणं गरजेचं आहे। बदाम, काजू, मनुका, त्यानंतर आपलं हे केशर दूध, वेलची आणि आपलं नारळाचं दूध आहे म्हणून थोडंसं ओलं खोबरं, गोड डिश आहे म्हणून थोडं मीठ आणि केशरी भात आहे म्हणून थोडा केशरी रंग। सुरुवात करूया। सर्वात आधी आपण काजू, बदाम आणि मनुका थोडंसं परतून घेऊया। साजूक तूप घातलेलं आहे। काजूचा थोडासा रंग बदलला ना का मग बदाम आणि मनुका घालायचा, कारण बदाम लगेच करपतात ना म्हणून। यामध्ये आपल्याला आवडतील तेवढा आपण सुकामेवा घालू शकतो। गॅस बंद करते आणि हे एका बाजूला काढून घेतो। गॅसवर भांडं आपलं तापलेलं आहे। यात घालूया आपण साजूक तूप, अंदाजे 1 वाटी। 2 ते 3 दालचिनी, 4-5 लवंगा आणि 3 ते 4 वेलची। आता यात घालणार आपण 4 वाटे आपण जे पाणी गरम केलेलं। आता हे 4 वाटी पाणी आपण उकळलेलं आहे, त्यातच आपण आता तांदूळ घालून अर्धा कच्चा शिजवून घेणार। यात घालूया आपण थोडंसं मीठ। थोडा वेळ 5 ते 10 मिनिटं अर्धा कच्चा भात शिजू द्या। बराच भात आपला शिजलेला आहे। आता मी गॅस एकदम बारीक करणार आणि सर्वात आधी आपण याच्यात घालणार थोडासा ऑरेंज कलर। आधी थोडासा घालून बघूया। अंदाजे पाव चमचा आपण हा रंग घातला। यात घालूया आपण हे गरम केलेले नारळाचं दूध, त्यानंतर ओलं खोबरं, सुकामेवा। आता छान मंद गॅसवर आपण 5 ते 10 मिनिटं हा
वाफवून घेऊया। जर यात आपल्याला पाणी कमी वाटलं तर थोडासा अर्धी वाटी पाणी बाजूला गरम करून ठेवायचा। जर आपला तांदूळ आपल्याला अर्धा कच्चा वाटला तर आपण त्यात वरून घालायचा। शक्यतो लागणार नाही, पण आपण अजून साखर याच्यात घालायची आणि त्या साखरेमुळे पण आपला अर्धा भात नंतर शिजणार आहे। राईस शिजायला आपल्याला थोडासा पाणी पाहिजे अजून। मी अर्धी वाटी पाणी घालते। आपला नारळी भात चांगला शिजलेला आहे। आता आपण यात घालूया साखर, त्यानंतर केशर दूध आणि वेलची पूड। तर मी व्यवस्थित हलवून घेते, याला मिक्स करते। तर मैत्रिणींनो, आपला नारळी पौर्णिमेचा नैवेद्य एकदम तयार आहे। नैवेद्यासाठी पण आणि खाण्यासाठी। हा नारळी भात जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या नारळी पौर्णिमेला नक्की हा केशरी भात बनवून सर्वांना खाऊ घाला आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा। तुमच्या कमेंट्स आम्हाला खूप प्रेरणादायी असतात आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळते। आहा, या नारळी भाताचा घमघमाट सुवास इतका छान किचन मध्ये पसरलाय ना, आता कंट्रोल होत नाहीये। आणि अजून थोडं 5 मिनिटांनी आपला हा नारळी भात एकदम सुटसुटीत होईल